नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. आज हुबळी अंकोला रेल्वे मार्गाची खास बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात. कारवार. हुबळी अंकोला रेल्वे मार्ग या विषयाचेर 28 सप्टेंबराक कारवार जिल्हाधिकारी कार्यालयात महत्वाची सभा आयोजित केली. या सभेत कार्मिक मंत्री श्री शिवराम हेब्बार, कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार रुपाली नायक हेमी उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी सभा घेऊन हो रेल्वे मार्ग जाऊ जाय म्हण सभेत पुराव्याची पूर्तता केली. माजी प्रधानी अटल बिहारी वाजपेयी हेमगेल्या कारकिर्दीत या योजनेक चालना देऊन 50 किलोमीटर मार्ग सुद्धा जाल्लो, पण दुर्दैवान कोर्टाच्या आदेशान कामाक स्थगिती दिली. महाराष्ट्र घाटात, कोडगू मंगळूर घाटात, गुजरात घाटात रेल्वे चलता, तर उत्तर कन्नड जिल्ह्यात 50 किलोमीटर घाटातच कित्याक रेल्वे चलना हेच कारवार जिल्ह्याचे दुर्भाग्य असे हेब्बार यांनी मत व्यक्त केले. कर्नाटकात 3 भाग आसात. एक अभिवृद्धीशील प्रदेश, एक अभिवृद्धी वंचित प्रदेश. उत्तर कर्नाटक आणि हैदराबाद कर्नाटक फाटीत असा. जोपर्यंत उत्तर कर्नाटक उत्तर कन्नड जिल्ह्याच्या रेल्वे मार्गान जोडणी जायना तोपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्याची अभिवृद्धी जाऊक सादिना. आमचे कडेन बंदर आसात. उत्तर कर्नाटक आणि हैदराबादात बंदर ना, थंय औद्योगिकाक प्राधान्य आसा, पण रेल्वे मार्ग येतपर्यंत ते प्रत्यक्षात हाडूक सादिना अशी ते म्हणतात. म्हण उत्तर कन्नड आणि उत्तर कर्नाटक लोकांची मागणी अंकोला हुबळी रेल्वे मार्ग जाऊ जाय म्हण. जिल्ह्यात नौकादळ योजना आसा, थंय रेल्वे संपर्काची गरज आसा. कोणीतरी भायर लोकांन अनावश्यक अशी कारणां सांगून या रेल्वे मार्गाक अडथळो घायला. तेजी योग्य रितीन गंभीरपणान विचार विनिमय करून स्थळ परीक्षण करून ही रेल्वे योजना कार्यरूपाक जाता तितले बेगी हाडू जाय म्हण सरकारा विनंती केला. या सभेत सुरुवात जावचे पयलीं आजी माजी आमदार रुपाली नायक आणि सतीश सैल हेंचे भितर तू मै जावन एकमेकाल्या आक्षेपाक साक्षी जाली. माजी शासक काँग्रेस प्रमुख सतीश सैल आणि अभिमानी हेमी ही सभा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भायर आयोजन करूक आग्रह केलो. तेतूंत रुपाली नायक हेमी सगळेच कडे राजकारण करनाकात, अशानच कारवार बाद केला, वगीच भाषण करनाकात अशी वैल आवाजात ताकीद दिली. या गोंधळातच 15 मिनिट सभा पुढे ढकलली आणि नंतर तात्कालिक सभेन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आशिल्ल्या शेकड्यांशी सार्वजनिकांक स्थळावकाश करून दिलो. या वेळार माजी शासक सतीश सैल, संबंधित कारवारचे समाजसेवक जनार्दन गांवकर, केंद्र समितीचे सदस्य डॉक्टर एच.ए. सिंग, विनायक कुमार भोगी, राकेश जगनिया, जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन, पोलीस वरिष्ठ अधिकारी डॉक्टर सुमन पेन्नेकर, गणपती उळेकर, रेल्वे आंदोलन समितीचे पदाधिकारी आणि अनेक संघ संस्थेचे सदस्य आणि इतर सार्वजनिक हजर आशिल्ले. आज जिल्हाधिकारी ऑफिसात आमगे छत्रपती शिवाजी सेवा समिती एसोसिएशनातर्फेन हुबळी अंकोला रेल्वेचे मेमोरंडम आम्ही सबमिशन केले. ही रेल्वे जाऊ जा म्हण आणि ही रेल्वे जावच्या आमगेले तक्रार आशिल्ले लोकांक हे तक्रार तेमी उद्देशपूर्वक हे तक्रार करते असा म्हणून आम्ही तेमकां आमगेले मनवी भितर आम्ही कळयले. कित्याक म्हणल्यार तशेंच न्ही 11/7/2020 आम्ही सेंट्रल मिनिस्टर जावडेकर पर्यावरण मंत्री हेका आम्ही एक 500 ते 600 लोकां सिग्नेचर करून ही रेल्वे जावता म्हूण एक मनवी पत्र धाडलेले. ते मनवी पत्र आम्ही तेच बरोबर सबमिशन केले आणि तितलेच न्ही हे 80 भितर टायगर झोन आसा म्हणील तेमी, पण ते टायगर झोन 16 किलोमीटर पयस आसा म्हणे आम्ही तेमकां मॅपात दाखोवन दिले. आणि तितलेच न्ही प्रोजेक्ट एरिया 4 तास 14 मिनटाची वाट आसा, ती रस्त्या वाट आसा, तेजेन ते खूब डिस्टन्स आसा म्हणून सांगले. तेजे नंतर जे कोण तक्रार करता ते ह्या जिल्ह्याची न्ही, हे खिंचे बेंगळूर त्या सायडाचे लोक आणि ही एक माफिया आणि हेमकां कोणीतरी फाटल्यान प्रचोदने करते आसात. हेमची CBI इन्क्वायरी जाऊ जा म्हण ते सुद्दां आमी तेमकां सांगले. तितलेच न्ही आता कैगा भितर तुगेले अणुविकिरणान कितके लोकांक कॅन्सर जावन घेवन लोक आज मंगळूर हिंगा थिंगा ट्रिटमेंट घेते आसात. आणि कैगाची ही लाईन करंट लाईन वयताना कितीतरी हजार रूख मारले पण कोण विचारना. त्यांनी ही रेल्वे जावच्या काही उद्देशपूर्वक लोक तक्रार करतात. ती रेल्वे जावची आमगे कारवारचे सगळे जिल्ह्यात लोकांना एक अपेक्षा आसा. तुम्ही जाता तितली बगी ही रेल्वेची फेवर तुम्ही रिपोर्ट दिवचा म्हणून सांगून आम्ही आमगे कमिटी कडेन आमगेले मेमोरंडम सबमिशन केले. थँक्यू.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार चालकाले नियंत्रण सुटिल्यान पुलीस आली जीप उलटली. कारवार शिर्शी तालुक्याच्या कानगोडीत येल्लापूर मार्गाचेर कारवारच्यान शिर्शी येवची DR व्हॅन गाडयेच्या चालकाले नियंत्रण सुटिल्यान पुलीस आली जीप उलटी जावन 3 जण जखमी झाले. मुखाल्यान येवच्या गाडयेक चुकोवच्याक प्रयत्न करताना ही पुलीस आली गाडी उलटली असे काही जण म्हणटात. शिर्शी येल्लापूर मुख्य रस्त्याचेर कडवे क्रॉसा लागीं हो अपघात घडलो. कारवारच्यान शिर्शी कास ड्युटेचेर पुलीस येत असताना कडवे क्रॉसा लागीं हो अपघात घडलो. शिर्शीच्यान वेगान येवची गाडयेक पुलीस आल्या. गाडयेच्या चालकान चुकोवच्याक प्रयत्न करताना ही घटना घडली अशें कळ्ळें येयलां. गाडयेत 8 DR व्हॅन जवान आशिल्ले. 3 जण गंभीर जखमी आसात. ह्या अपघातात गाडयेत आशिल्ल्या पुलिसाक ल्हान ल्हान दुखापत जाल्ल्यान जखमीक शिर्शी आस्पत्रेत दाखल केला. शाळेत रांदच्या खोलेत अचानक सर्प. अंकोला कारवार जिल्ह्याच्या अंकोला हारवाड ग्रामाच्या वक्कलकेरी सरकारी प्राथमिक शाळेत रांदच्या खोलीत अचानक सर्प दिशिल्ल्यान विद्यार्थी आणि इतर सगळे भयभीत झाले आणि ही खबर ग्रामपंचायत सदस्य सुभाष नाईक हेमका कळोवन तेमी सर्प मित्र महेश नाईक हेमका कळोवन तेमी घटनास्थळार येवन त्या सर्पाक सुरक्षीत धरून अरण खात्याच्या ताब्यात दिले. हो सर्प आहार सोदतेर येयीर उरतलो अशें तेमी अंदाज व्यक्त केला. ಅದು ಅಕ್ಕಿ ಅಂದ್ರೆ ಇದು ಬಂದದೆಲ್ಲ ಅಲ್ಲೇ ಹಾಕಿದ್ದೆ ಅಂತ ದಿವಸ ಬಾಯ್ ನೋಡಿ ಬಿಟ್ಟೆ ಅದೆಲ್ಲ ಹೊಟ್ಟೆನೇ ಇದೆ ಇದು ಅಕ್ಕಿನೇ ಇದೆ ವಾಡರ ಶೀಲ ಮತ್ತು ಅಕ್ಕಿ ಚೀಲನೇ ಇದೆ ನಲ್ಲಿ ಅವಿಗೆ ಹೇಳ್ಕೊಂಬತ್ತೆ ನಾಲಿಗೆ ತೆಗಿತೀನಿ कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.